जेवण प्रेमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत आंब्याचा आणि रव्याचा सगळ्यात सोपा असा केक कुठली साखर न वापरता। तर त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 कप जाड रवा घेतलेला आहे। रवा जरी बारीक असेल तरी पण आपल्याला त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यावाच लागणार आहे, त्यामुळे घरात जो रवा असेल कुठलाही तो वापरा आणि याला 1-2 मिनिट असं बारीक चांगलं मिक्सरला फिरवून घ्या। त्याच सेम भांड्यामध्ये आता आपण 1/2 वाटी आंब्याचा जो गर आंब्याच्या फोडी घेतलेल्या आहेत मी, तुम्ही कुठलाही आंबा वापरू शकता, आणि आंबा मिक्सरला 1-2 मिनिट चांगला फिरवून घ्यायचा आहे। मे महिन्यामध्ये खूप जास्त ॲनिव्हर्सरीज किंवा बड्डे असतात आणि आता बाहेर केक मिळणं पण शक्य नाही आहे, तर घरच्या घरी साखर नसलेला कुठलाही इसेन्स न वापरता हा केलेला केक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा। आणि आता आपल्या इथे गर पण तयार झालेला आहे आंब्याचा, आणि मी इथे 2 वाटी पाणी घेतलेले जे मी कोमट गरम करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ हा वितळवून घेणार आहे। त्याच्यामध्ये पाण्यामध्ये चांगला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपण ह्याला गाळून घेणार आहे। जर गुळामध्ये जर काही घाण किंवा काही असेल तर ते निघून जाईल। आता मी इथे एक स्टीलचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये मी बॅटर तयार करून घेणार आहे केकचं। त्याच्यामध्ये पहिला मी गूळ गाळून घेणार आहे गाळणीने। म्हणजे त्याच्यामधली घाण निघून जाईल आणि गुळानंतर त्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करणार आहे। त्याच्यामध्ये 1/2 वाटी तेल, जे आपण खायचं घरातलं तेल असतं ते टाकायचे। आणि तेल आणि गूळ 1 मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र। व्हिडिओ आवडला तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका। तर तेल आणि ते गूळ चांगला मिक्स झाला आहे, त्याच्यामध्ये आता मी आंब्याचा जो गर आपण मिक्सरमधून काढून घेतला होता तो टाकणार आहे आणि तो पण 1 मिनिटभर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे। सगळं साहित्य चांगलं मिक्स झालं पाहिजे। आता हे पण चांगलं मिक्स झालं आहे। त्याच्यामध्ये जो मी रवा बारीक वाटून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे। खूप सोपी आणि खूप पटकन अशी होणारी रेसिपी आहे, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते सांगा। तर रवा आणि जे आपण पहिले गुळाचं जे पाणी केलेलं होतं ते चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता हा रवा आपण 15 ते 20 मिनिट झाकण लावून ठेवणार आहे, म्हणजे रवा चांगला भिजला जातो। आणि 20 मिनिट झालेले तर रव्याचं जे बॅटर होतं आपण तयार केलेलं ते थोडंसं घट्ट झालं आहे, म्हणजे रवा चांगला आता फुगला गेला आहे। तुम्हाला जर वाटत असेल की तुमचं बॅटर जर खूप घट्ट झालं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून टाका। आता याच्यामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहे आणि 1/2 चमचा बेकिंग सोडा टाकणार आहे। आणि पावडर आणि सोडा टाकल्यानंतर जास्त वेळ बॅटरला हलवायचं नाही, फक्त ते एकसारखं मिक्स होईपर्यंतच हलवायचं आहे। म्हणजे ते छानपैकी सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स झालेली आहे। आणि दुसरीकडे मी कुकरच्या डब्याला थोडंसं तूप आणि गव्हाचं पीठ लावून त्याला चांगलं कोट करून घेतलेलं आहे। आता आपण हे जे बॅटर झालेलं तयार ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया। आता हे बॅटर ह्या टीनमध्ये टाकून आपण साधारण 40 ते 50 मिनिट हा केक बेक करून घेणार आहे। चवीला पण खूप छान लागतो हा केक। आता ह्याला 4 ते 5 वेळा चांगलं टॅप करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये जर कुठली एअर असेल तर ती निघून जाते आणि केक हा एकसारखा फुगला जातो। आता याच्यावरती मी थोडेसे बदाम कापून घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे कुठले पण ड्रायफ्रुट्स कापून घ्या आणि त्याच्यावरती टाका।
केक बेक करताना 10 मिनिट मोठ्या फ्लेमवरती आणि नंतर बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते एक मोठ्या पातेल्यामध्ये खाली थोडंसं मीठ टाकून जी कुकरची जाळी असते ती ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवून आपण केक बेक करून घ्यायचा आहे. त्याच्यावरती जाड असं कुठलं पण झाकण लावून 40 ते 50 मिनिट केक चांगला बेक करून घ्यायचा आहे. आता 50 मिनिट झालेले आहेत आणि आपण चेक करूया की आपला केक चांगला शिजला आहे की नाही. टूथपिक टाकून बघूया आणि याला काहीच लागत नाही याचा अर्थ केक चांगला शिजला गेला आहे. आता तो थोडासा थंड करून आपण त्याला काढून घ्यायचा आहे. डब्याच्या आधी कड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि वरून थोडासा टॅप केल्यानंतर तो बरोबर आपोआप निघतो. एकदम छान कलर पण खूप सुंदर आला आहे. आता याला आपण सरळ करून घेऊया. खूप छान असा केक फुगला आहे. सॉफ्ट स्पॉन्जी असा केक झाला आहे आपला. आता मी तुम्हाला कापून दाखवते त्याचं टेक्स्चर कसं आहे ते. कापताना जाणवते तो खूप सॉफ्ट आहे ते. आणि तुम्ही बघू शकता की किती सॉफ्ट छान असा आपला केक तयार झालेला आहे. अशाच नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.